नमस्कार, तिखट तडकामध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत एक गोड पदार्थ, काजूची बर्फी। इथे मी तुकडा काजू घेतलेला आहे। हा 200 ग्रॅम आहे, म्हणजे माझ्याकडे ही जी वाटी आहे ह्या वाटीने मी घेतलाय। तुमच्याकडे तुम्हाला ज्या मापाने घ्यायचं असेल त्या मापाने घ्या। या वाटी ही 2 वाट्या काजूचा तुकडा आहे। ही अर्धी वाटी खवा आहे, हा मी घरी बनवलेला आहे। याची रेसिपी मी ऑलरेडी टाकलेली आहे, तुम्ही ती बघू शकता। आणि ह्याच वाटीने 1.5 वाटी साखर आहे आणि हे जायफळ आहे। बस आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे। आता आपण पहिले ही काजूची पूड करून घेऊया। आता आपण काजूची पूड करून घेऊया मिक्सर मध्ये। इथे आपली काजूची पेस्ट तयार झाली। मगाशी मी सांगायची विसरले, काजू मिक्सरला टाकल्यानंतर एकदम जोरात फिरवायचे नाही, चालू बंद करून फिरवायचे, नाहीतर ते मिक्सरच्या भांड्याला चिटकून जातं। तर आपली इथे पेस्ट तयार झालेली आहे। आता आपण गॅसकडे जाऊ आणि खवा परतून घेऊया। इथे आपण पहिले पाक करायला ठेवूया। इथे मी साखर पॅन मध्ये घालते। ती बुडेल एवढंच पाणी टाकायचं आहे आपल्याला। इथे मी पॅन मध्ये साखर टाकली आहे। आता आपण त्याचा 1 तारी पाक करून घेणार आहोत। 1 तारी म्हणजे जवळजवळ 1 तारीच्या जवळ येतो असा। तर आपण आता याच्यामध्ये बुडेल एवढं पाणी घातलंय। आता आपण ह्याला बाजूच्या गॅसवरती मी पाक करायला ठेवते आणि आपण आता खवा भाजून घेऊया। आपण इथे खवा परतून घेऊया जरा। इथे आपला खवा परतून झालाय। त्याचे जे गाठी होत्या मधल्या त्या आपण मोडल्यात, तर चांगला सॉफ्ट झालेला आहे। आपण बाजूला काढून ठेवूया। इथे आपण पाक करायला ठेवलाय। साखर पूर्ण विरघळायला पाहिजे म्हणून आपण सारखं हलवूया। आपण बघूया झालाय का आपला पाक। अजून तार येत नाही, अजून थोडा 2 मिनिटं तरी जातील। चिकट लागायला लागलाय। आपण आता गॅस बंद करूया। भांडं गरम आहे म्हणून आपण थोडं हलवत राहू, मग त्या सिच्युएशनला बरोबर येऊन जाईल तो तेवढा घट्ट। आपण आता याच्यामध्ये काजूची पूड घालूया। गॅस चालू केलाय परत। जायफळ पण किसून घेऊ पर्यंत। आता आपल्याला हे गोळा होईपर्यंत आटवायचंय। गॅस मंदच ठेवा, कारण लागायला नको। इथे आपल्याला काजूचा थोडासा कच्चापणा घालवायचा आहे।
थोडंसं काजूची पूड शिजवून घेऊ, मग खवा घालूया त्याच्यात. पण इथे वेलची पूड नाही टाकत आहे, जायफळ टाकतोय. जायफळचा सुवास खूप मस्त येतो, त्यामुळे आपण त्याचा जास्त वापर करतोय. आता घट्ट होत आलंय, म्हणजे आता हळूहळू जमेल ते. आता आपला घट्ट होण्याच्या मार्गावर आहे. आता आपण काय करू, उतरवून घेऊया याला गॅसवरनं. गॅस मी बंद करते. आपल्याला याच्यात खवा घालायचा आहे. मी खाली उतरवते. आपण खवा घालून चांगलं हलवून घेऊया. इथे आपण ही जायफळची पूड पण घालतोय. आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता काजू पूड आणि खवा एकदम छान मिक्स झाले. पण इथे ताटाला तुपाचा हात लावून घेतलाय. तर इथे आपण आता हे मिश्रण सगळं टाकूया. आपल्याला पाहिजे तसे छोटे मोठे जाड बारीक आपल्याला करता येतील. आपण चांगले थापून घेऊ. आपण गार झाल्यावर याच्या वड्या पाडून घेऊया. आपली वडी थापून आहे तयार. आपण थोडं गार झाली का त्याच्या वड्या पाडून घेऊ. त्या आपण आता वड्या पाडून ठेवू आणि गार झाल्यावरती काढूया. तुम्हाला आवडतील तसे लहान मोठ्या वड्या तुम्ही पाडून घ्या. थोडं कोंबट येतं. आता 5 मिनिटांनी साधारण वडी काढून बघूया आपण. इथे आपले काजू बर्फी तयार झालेली आहे. बघा खूप सुंदर झाली आहे. एकदम सॉफ्ट आणि खुसखुशीत अशी मस्त झाली आहे. तर तुम्ही ही नक्की करून बघा. तुमचा अभिप्राय आम्हाला सांगा. घरच्या घरी तुम्ही स्वीट खावंसं वाटतं. आता आपण लॉकडाऊन मध्ये बाहेर कुठे जाऊ शकत नाही, त्यामुळे घरीही तुम्ही छान बर्फी बनवू शकता. तुम्ही बनवा. तुमचा अभिप्राय आम्हाला सांगा. तसंच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला कुठली रेसिपी बघायला आवडेल हे आम्हाला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. परत भेटू आपण नव्या रेसिपी बरोबर. धन्यवाद.